हॅलो एव्हरीवन. मी आहे इकडे माझ्या बाल्कनीमध्ये बॅक साईडला. आज खूप दिवसांनी स्नो फॉलिंग होतं आहे. -7 आहे इकडे आज. ऑलरेडी स्नो आहे खूप सगळीकडे. माझं घर जरा डोंगरावर आहे. हे समोर एक लेक आहे माझ्या बॅक साईडला बाल्कनीच्या. बघू शकता सगळं फ्रीज आहे कम्प्लिटली. तिकडे आहे लेकचं पार्ट जो ओपन आहे अजून. बऱ्याच दिवसांनी स्नो फॉलिंग होतं आहे.